तुम्ही मैद्याचे मंचुरियन खूपदा खाल्ले असतील, मात्र बेसनाचे नाही। आज मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला बेसनाचे मंचुरियन कसे बनवायचे ते सांगणार आहे। बेसनाचे मंचुरियन बनवण्याकरिता लागणारे साहित्य: कोबी, अदरक लसूणची पेस्ट, मिरची, कोथिंबीर, बेसन, तांदळाचे पीठ, हळद आणि लाल तिखट। कोबी आधी बारीक चिरून घ्या अशा पद्धतीने। त्यात अदरक आणि लसूणची पेस्ट घाला। त्यानंतर त्यात लाल तिखट, मीठ, तांदळाचं पीठ, हळद आणि बेसनाचं पीठ हे मिश्रण थोडं पाणी घालून एकजीव करा। त्यानंतर यात कोथिंबीर आणि मिरची घाला। हे मिश्रण असं तयार झाल्यानंतर पॅनमध्ये तेल घाला व असे चमच्याने तुम्हाला हवं त्या आकारात हे मंचुरियन तेलात तळून घ्या। बेसनाचे हे मंचुरियन खायला खूपच टेस्टी लागतात, कारण मैद्याचे पदार्थ हे शरीरासाठी कधीकधी हानिकारक ठरू शकतात। मात्र हे बेसनाचे मंचुरियन झटपट व स्वादिष्ट होतात।